कोपरगाव शहरात वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 9 मध्ये 1 कोटी रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या छत्रपती श्री संभाजी महाराज सर्कल ते गोकुळनगरी रस्त्याच्या मजबुतीकरण व डांबरीकरण करणे कामाची व 15 लाख रुपये नगरपरिषद हद्दीतील हुसळेघर ते सुपेकर घरापर्यंत रस्ता मजबुतीकरण व डांबरीकरण करणे कामाची भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते पार पडले. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी रस्त्यांच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष विजयराव वाढणे, मुख्याधिकारी शांताराम गोसावी, धरमशेठ बागरेचा, सुनील गंगुले, कलविंदर दडियाल, नगरसेवक गटनेते वीरेन बोरावके, सौ प्रतिभाताई शिलेदार, सौ माधवी वाघचवरे, वर्षा गंगुले, हाजी मेहमूदबाई सय्यद, राजेंद्र वाघचवरे, सुनील शिलेदार, कार्तिक सरदार, फकीरमामू कुरेशी, दिनकर खरे, जावेद शेख, डॉक्टर तुषार गलांडे, प्रकाश दुशिंग आदी उपस्थित होते. वैशिष्ट्यपूर्ण कामाच्या अंतर्गत गोकुळनगरी ते छत्रपती संभाजी महाराज सर्कल या रस्त्याचं भूमिपूजन झालंय. त्याचबरोबर प्रभाग नंबर 9 मध्ये उसळे घर ते सुपेकर घर या रस्त्याचं देखील भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. या दोन्ही रस्त्यासाठी जे ठेकेदार आहे त्यांनी वेळेमध्ये योग्य काम करावं अशी सर्व नागरिकांची या ठिकाणी प्रामाणिक भावना आहे आणि म्हणून त्याचा विचार करता नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक त्यांचे सर्व अधिकारी इंजिनियर्स यांनी सर्वांनी या रस्त्यांच्या कामामध्ये जातीने लक्ष द्यावं अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी केलेली. हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन लोकांच्या वापरात येईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. यस 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.